नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षा आणि इयत्ता 11वी आणि इयत्ता 13वी त्याला आपण FIBA वगैरे असं फर्स्ट इयरचे प्रवेश म्हणतोय, त्यांच्या संदर्भामध्ये असलेल्या अपडेट आपण समजून घेत आहोत। पहिली न्यूज पाहूयात। 12वी निकालानंतर प्रथम वर्ष प्रवेश प्रक्रिया राबवणार। प्रथम वर्ष म्हणजेच FYला तुम्हाला जे ॲडमिशन घ्यायचे आहे ते ॲडमिशन घेण्याची जी प्रक्रिया आहे ती केव्हा सुरू होईल असं जे प्रश्न आपल्या मनामध्ये येत आहेत, तर त्यांच्या संदर्भात ही महत्त्वाची बातमी आहे की 12वीचे निकाल लागल्यानंतरच FYचे ॲडमिशन या ठिकाणी सुरू होतील। तोपर्यंत CET वगैरे ह्या ज्या परीक्षा देत आहेत विद्यार्थी, त्यांनी ह्या परीक्षाची तयारी ठेवावी, जेणेकरून ह्या परीक्षा झाल्यानंतरच हे प्रवेश देखील होणार आहेत। विविध ठिकाणी ज्या CET परीक्षा घेतल्या जातात म्हणजे व्यवसाय अभ्यासक्रम किंवा उच्च तंत्रज्ञान विभागाकडून, तर त्या परीक्षा सर्व विद्यार्थ्यांना देऊनच प्रथम वर्षाला ॲडमिशन मिळतात, तर त्यांनी या परीक्षांची तयारी करणं गरजेचं आहे। 12वीचे निकाल लागल्यानंतर ही प्रक्रिया सुरू होईल, तोपर्यंत आपण ही सगळी तयारी करू शकतो। यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे की 12वीचा निकाल जो आहे तो अंतर्गत मूल्यमापनाच्या संदर्भात 28पर्यंत कळवा असं CBSEने त्यांच्या शाळांना आदेश दिलेले आहेत। अंतर्गत मूल्यमापनाचे जे अंक आहे ते 28 तारखेपर्यंत CBSE बोर्डाकडं कळवण्यास सांगितलेलं आहे। आता CBSEने अंतर्गत मूल्यमापन करता येऊ शकतं किंवा त्यांनी ऑनलाईन वगैरे इतर माध्यमातून ज्या काही परीक्षा घेतल्या असेल त्याच्या आधारे हे मूल्यमापन केलं जाणार आहे, तर ते मूल्यमापन 28पर्यंत कळवायला सांगितलेले आहे। याच्या संदर्भामध्ये देखील निर्णय लवकरच आपल्याला पाहायला मिळतील की कशा पद्धतीने 12वीचे निकाल तयार होणार आहेत। यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे 10वीची परीक्षा रद्द झालेली आहे, पण पुढं काय असे परीक्षा रद्द झाल्यानंतर अनेक प्रश्न पालक आणि विद्यार्थ्यांना होते, त्या संदर्भात मुख्याध्यापक संघाने मार्गदर्शन केलेलं आहे। त्यामध्ये अनेक प्रश्न आणि त्याची उत्तरं आपल्याला पाहायला मिळतील। जसं 10वीची परीक्षा होणार आहे का, त्याचं उत्तर दिलेलं आहे। परीक्षा नाही तर मग मूल्यमापन कसं होणार आहे। ॲक्च्युली याच्या संदर्भात आपण बरेच वेळा बोललेलोच आहोत। अंतर्गत मूल्यमापन नेमकं कसं होणार हे देखील आपण अभ्यासलेलंच आहे। 30, 20, 50 असं जे डिवायडेशन आहे ते तुम्हाला माहितीच असेल। म्हणजे 10वीचे सरसकट सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे। तर मूल्यमापन हे 30, 20, 50च्या माध्यमातून जे ठरवलेलं आहे त्याचा जर विचार केला तर सर्वच विद्यार्थी पास होतील असं नाही। काही विद्यार्थी जे 9वीला काठावरती पास असतील तर त्या विद्यार्थ्यांना जर आता गृहपाठ मूल्यमापन जे अंतर्गत गुण आहेत त्याच्यात जर कमी गुण मिळाले, लेखी परीक्षांमध्येही कमी गुण मिळालेले असतील, तर असे विद्यार्थी फेल होण्याची देखील शक्यता आपल्याला नाकारता येत नाही। त्यामुळे हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे। आणि अशा वेळी जर मला मिळालेले 10वीचे गुण मला मान्य नसतील तर मग काय, तर अशा विद्यार्थ्यांना 10वीचे गुण मान्य नसतील तर त्यांना श्रेणी सुधार करण्याची संधी पुढं दिली जाणार आहे, त्यांना चान्स दिली जाणार आहे। त्यानंतर येत्या 11वीचे प्रवेश कसे होणार, तर 11वीच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये CET परीक्षा घेतली जाणार आहे, त्या CET परीक्षेद्वारे प्रवेश होणार आहे। 11वीसाठी CET परीक्षेचे प्रश्न कोणत्या आधारावर विचारले जातील, तर हे पण आपल्याला माहिती आहे। 10वीच्या सिलेबसवर आधारित हे प्रश्न विचारले जाणार आहेत। यानंतर इयत्ता 11वीची CET परीक्षा किती गुणांची असणार आहे। 11वीची ही जी परीक्षा आहे ती 100 गुणांची असणार आहे। 100 गुणांचे बहुपर्यायी प्रश्न असणार आहे। इयत्ता 11वीचे प्रवेश कसे होणार, तर या CET परीक्षेच्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार महाविद्यालयात प्रवेश दिले जाणार आहेत। ही परीक्षा देणाऱ्या 11वीला प्रवेश प्रक्रियेत प्राधान्य दिलं जाणार आहे। म्हणजे CET न दिलेल्या विद्यार्थ्यांना 11वीत प्रवेश कसा मिळणार, तर ज्यांनी CET दिलेली नाही आहे अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये सुरुवातीला ज्यांची CET आहे त्यांना प्रवेश दिले जातील आणि त्यानंतर उरलेल्या विद्यार्थी ज्यांनी CET न दिलेले विद्यार्थी आहे त्यांना प्रवेश दिले जाणार आहे। अशा पद्धतीचे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात। भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने शैक्षणिक माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।